Student, today we see this next points of standard costing. So this includes of these computations of these variances. So the different variances of, see this first of material variances, next labor or wages variances, next overheads variances. So this overhead variance is divided into two groups of, the first is variable and then of the second of fixed variances. So this overhead variance of this variable and fixed variances, and number fourth of sales variances. So the total four variances of these computations of this variances. So this first variances of material variances. See the different formulas they includes in this material variances of, see this in diagram of this material variances. So this material variances they divided into two groups of, the first is material price variances and material uses variances. So this material cost variances means the material price variances and material uses variances. So this material uses variances is the divided into other two groups of. So this first is material mix variances and material yield variances. So they divide into two groups of this material uses variances. So this first of the calculation of this material cost variances. So this material cost variances means material price variances plus material uses variances. See this in diagram of material cost variances plus is equal to material price variances and plus material uses variance. Then the next of material uses variances is equal to material mix variances and material yield variances. In the diagrams of, see this material uses variances is equal to material mix variances plus material yield variances. तर हे जे चारही जे आपण कॅल्क्युलेशन बोलले, मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस, मटेरियल युजेस व्हेरियन्सेस, त्यानंतर मटेरियल मिक्स व्हेरियन्सेस आणि मटेरियल यील्ड व्हेरियन्सेस. सो दिस कॅल्क्युलेट ऑफ दिस मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस, या सगळ्यांची बेरीज म्हणजेच काय आहे तर मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस. तर डायग्राममध्ये बघितलं तर मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस प्लस मटेरियल मिक्स व्हेरियन्सेस प्लस मटेरियल यील्ड व्हेरियन्सेस या सगळ्यांची तिघांची बेरीज केली तर आपल्याला काय सापडणार की मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस सापडणार आहे. ते हे जे मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस आहेत ते काढण्यासाठी त्याचे जे काय फॉर्म्युला सांगितले आहेत ते आपण पाहणार आहोत. सो दिस मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस इज इक्वल टू ऑफ मीन्स स्टँडर्ड क्वांटिटी इंटू स्टँडर्ड प्राईस मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस. सो दिस मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस हा फॉर्म्युला आहे स्टँडर्ड क्वांटिटी इंटू स्टँडर्ड प्राईस मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस. ते हे जे मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सेस सापडले आपल्याला, या फॉर्म्युलामध्ये आपण ते एक अमाऊंट टाकल्या की आपल्याला मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सची अमाऊंट सापडेल. त्याचबरोबर मटेरियल प्राईस व्हेरियन्सचा सुद्धा फॉर्म्युला आहे. मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस इज इक्वल टू ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू स्टँडर्ड रेट मायनस ॲक्च्युअल रेट. सो दिस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू स्टँडर्ड रेट मायनस ॲक्च्युअल रेट. हे जर आपण सॉल्व केलं की आपल्याला मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस सापडेल. त्यानंतर पुढचा जो फॉर्म्युला आहे मटेरियल युजेस व्हेरियन्स. तर मटेरियल युजेस व्हेरियन्सचा फॉर्म्युला आहे स्टँडर्ड रेट इंटू स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी. स्टँडर्ड रेट इंटू स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी हा मटेरियल युजेस व्हेरियन्सचा काय आहे फॉर्म्युला आहे. तर ते झाल्याच्यानंतरला पुढचा आपला फॉर्म्युला मटेरियल युजेस व्हेरियन्समधले दोन डिवायडेशन केलं आहे. त्यामध्ये मटेरियल मिक्स व्हेरियन्स. तर मटेरियल मिक्स व्हेरियन्सचा पहिला फॉर्म्युला आहे स्टँडर्ड रेट इंटू स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी हा एक फॉर्म्युला आहे. किंवा त्याला स्टँडर्ड रेट इंटू रिवाइज स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी हा हे दोन्हीपैकी कुठला ते एक फॉर्म्युला वापरून आपण मटेरियल मिक्स व्हेरियन्स काढू शकतो. त्यानंतरला जो फॉर्म्युला जो सांगितलेला आहे मटेरियल यील्ड व्हेरियन्सेस. तर मटेरियल यील्ड व्हेरियन्सचा फॉर्म्युला आहे स्टँडर्ड रेट इंटू
standard rate into actual yield variances minus standard yield variances. तर हे जो फॉर्म्युला आपण सोडवला की आपल्याला मटेरियल यील्ड व्हॅरियन्सेस सापडणार आहे. ते आपण हा जे फॉर्म्युला आहे ते सगळे फॉर्म्युला आपण एका एक्झाम्पलमध्ये टाकून आपण त्या फॉर्म्युलाचा काय करणार अभ्यास करणार आहोत. आता हे सगळे जे फॉर्म्युला आहेत ते सगळे फॉर्म्युला एकमेकांवर फार डिपेंड आहेत. तर एक्झाम्पल जर घ्यायचं म्हटलं तर हा एक एक्झाम्पल फ्रॉम द डेटा गिवन बिलो द कॅल्क्युलेट द मटेरियल कॉस्ट व्हॅरियन्सेस, द मटेरियल प्राइस व्हॅरियन्सेस and the material uses variance and consumptions per 100 units of product. ही इन्फॉर्मेशन आपल्याला दिली आहे. त्याच्यामध्ये स्टँडर्ड आणि ॲक्च्युअल अशा दोन्ही प्रकारचे आहेत आणि मटेरियल आपल्याला ए आणि बी ही अशी आपल्याला काय दिलं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्याच्यावर आपल्याला हे फॉर्म्युले जे आहेत ते फॉर्म्युले आपल्याला काय करायचे आहेत कॅल्क्युलेट करायचे आहेत. मग ते कॅल्क्युलेट करताना आपल्याला मटेरियल ए आणि मटेरियल बी अशा दोन्ही मटेरियलची ही इन्फॉर्मेशन आपल्यासमोर आहे. तर कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला हा पहिला मटेरियल कॉस्ट व्हॅरियन्सेस, द प्राईस व्हॅरियन्सेस, युजेस व्हॅरियन्सेस यांचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर ते काढण्यासाठी आपल्याला आधी स्टँडर्ड क्वांटिटी, त्याचा रेट आणि अमाऊंट घ्यावं लागणार आहेत आणि ॲक्च्युअल क्वांटिटी आणि त्याचा रेट आपल्याला घ्यावं लागणार. पहिला आपल्याला कॅल्क्युलेट करत असताना ए कंपोनंटचं घ्यायचे आहे. तर ए कंपोनंटची 40 युनिट्स आहेत आणि रेट दिले किती 40 पर युनिट, म्हणजे क्वांटिटी आहे 40 आणि रेटसुद्धा दिलं आहे 40. सो दिस 40 × 40 इज इक्वल टू 160 1600 त्याचं कॅल्क्युलेशन येणार आहे. त्यानंतरला बीचं दिलेलं आहे की 60 युनिट्स आणि त्याची अमाऊंट दिली आहे 30 पर युनिट्स, क्वांटिटी 30 आणि रेट दिलेला आहे 30. सो दिस टोटल अमाऊंट्स ऑफ 1800. म्हणजे आपलं स्टँडर्ड क्वांटिटी स्टँडर्ड इन्फॉर्मेशन सापडले मटेरियल ए आणि मटेरियल बीची. तर त्याची टोटल अमाऊंट्स ए आणि बीची केली 3400 आणि क्वांटिटी झाली टोटल 100. त्याचबरोबर आता आपल्याला ॲक्च्युअल क्वांटिटी आणि ॲक्च्युअल रेट घ्यायचे आणि त्यांचे अमाऊंट शोधायचे आहे. ए कंपोनंटची 50 युनिट्स आहे आणि अमाऊंट दिले 40 रुपीज. सो दिस क्वांटिटी इज 50 अँड रेट इज 40. सो दिस 50 × 40 इज इक्वल टू 2000. त्यानंतर नेक्स्ट बी 60 युनिट्स अँड 35 पर युनिट. सो दिस क्वांटिटी इज 60 अँड रेट इज 35. सो दिस 60 × 35 2100. आता यांचं टोटल केली तर ती 4100 येते आणि जी क्वांटिटी दिलेली आहे त्या क्वांटिटीची जर आपण बेरीज केली तर ती क्वांटिटीची बेरीज येते 110. तर मटेरियल कॉस्ट व्हॅरियन्स यांच्या आपल्याला आता त्या फॉर्म्युलामध्ये टाकून ते कॅल्क्युलेशन करायचं आहे. मटेरियल कॉस्ट व्हॅरियन्सचा फॉर्म्युला आहे स्टँडर्ड क्वांटिटी इंटू स्टँडर्ड प्राईस. मग त्याच्यामध्ये आता स्टँडर्ड क्वांटिटी दिलेली आपल्याला, स्टँडर्ड क्वांटिटी आपण काढले ए कंपोनंटची किती 1600. डायरेक्ट आपण अमाऊंट काढलेली आहे 40 × 40 करून 1600 आणि ते आपण घेणार 1600 मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस. तर ती सुद्धा ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस कॅल्क्युलेशन करून आपण डायरेक्ट अमाऊंट काढले आहे. ते अमाऊंट आले किती 2000. त्यामुळे ते अमाऊंट घेणार त्यातून मायनस करून 2000. म्हणजे स्टँडर्ड क्वांटिटी इंटू स्टँडर्ड प्राईस मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस. म्हणजे 1600 मायनस 2000 यांचं येते -400 इन ॲडव्हर्स. तर ॲडव्हर्स मायनस जर आन्सर आलं तर त्या ॲडव्हर्स पण आपण लिहितो, त्याच्यामुळे तिथे ए येणार. हे झालं आपले कंपोनंट जो ए आहे त्या एची इन्फॉर्मेशन आपल्याला आलं किती आहे तर -400 एवढा आन्सर तिथे आलेलं आहे. तसंच सेम बीजसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर बीची इन्फॉर्मेशन घेताना ते सुद्धा स्टँडर्ड क्वांटिटी इंटू स्टँडर्ड प्राईस ते सुद्धा आपण कॅल्क्युलेशन केले 60 × 30. अमाऊंट आले 1800. लिहिताना अमाऊंट डायरेक्ट 1800 मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू ॲक्च्युअल प्राईस 60 × 35. कॅल्क्युलेशन आपण केलं आहे, अमाऊंट आले 2100. So this write down of this 2100, the 1800 minus 2100. So this total is -300. It is called as adverse. And this calculation of this A and B 400 300 totals -700. The answer is adverse. So the total material cost variance is the -700. So this answer is adverse.
हे मटेरियल कॉस्ट व्हेरियन्सचं जे आन्सर आले ते -700 एवढं आलं आहे. तर मटेरियल कॉस्ट व्हेरियन्स सापडल्यानंतर आपल्याला मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस घ्यायचं आहे. तर मटेरियल प्राईस व्हेरियन्सचा फॉर्म्युला आहे ॲक्च्युअल क्वांटिटी इंटू स्टँडर्ड रेट मायनस ॲक्च्युअल रेट. तसंच कंपोनंट ए आणि कंपोनंट बी या दोघांचीही वेगळी इन्फॉर्मेशन घ्यायची आहे. मग आधी घेताना आपण आधी ए जी घेणार. ते इन्फॉर्मेशन आपल्या एची दिलेले आहे की त्याची स्टँडर्ड क्वांटिटी आहे आणि स्टँडर्ड रेट आणि ॲक्च्युअल क्वांटिटी आणि ॲक्च्युअल रेट जी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे. तर त्यानुसार आपल्याला हा सुद्धा फॉर्म्युला काय करायचा आहे, सॉल्व करून घ्यायचा आहे. तर पहिले ॲक्च्युअल क्वांटिटी दिली आहे त्याची किती आहे, तर ती 50 आहे. त्याला इंटू स्टँडर्ड रेट दिलेले आहे 40 आणि मायनस ॲक्च्युअल रेट आहे तो सुद्धा किती आहे, 40 आहे. तर 40 मायनस 40 किती होणार, 0 आणि 50 इंटू 0 तर 0 म्हणजेच नील येणार त्याचा ॲन्सर. सेम तसंच बीचं सुद्धा क्वांटिटी दिली आहे 60, त्यानंतर स्टँडर्ड रेट आहे 30 आणि ॲक्च्युअल रेट आहे 35. मग कसं येणार, 60 इंटू स्टँडर्ड रेट दिला किती आपल्याला, तर 30 मायनस ॲक्च्युअल रेट दिला आपल्याला 35. तर त्यांचं 30 मायनस 35 -5 आणि -5 इंटू 60 ॲन्सर कसं येणार आहे, तर ते मायनसमध्ये 300. इट इज कॉल्ड दिस ॲडवर्स. सो दिस नील आणि -300. सो दिस ॲन्सर इज -300 ॲडवर्स. दिस मटेरियल प्राईस व्हेरियन्स जे आहे ते मटेरियल प्राईस व्हेरियन्सचा ॲन्सर आहे -300 आणि ॲन्सर असणार आहे ॲडवर्स. जे मटेरियल कॉस्ट व्हेरियन्स सापडलं, मटेरियल प्राईस व्हेरियन्सेस आपल्याला सापडलेलं आहे. त्यानंतर इंटू स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी. तर एचं कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. स्टँडर्ड रेट घेणार आपण, त्याला स्टँडर्ड क्वांटिटी मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी हे करून त्यांचं मल्टिप्लाय करणार. आता ए कंपोनंट्स घेताना स्टँडर्ड रेट दिलेला आहे. त्याचं स्टँडर्ड रेट किती आहे, तर 40 आणि स्टँडर्ड क्वांटिटी आणि ॲक्च्युअल क्वांटिटी. स्टँडर्ड क्वांटिटी 40 आणि ॲक्च्युअल क्वांटिटी 50. तर त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. स्टँडर्ड रेट घेत असताना स्टँडर्ड रेट आता दिलेला आहे 40 इंटू स्टँडर्ड क्वांटिटी 40 मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी 50. सो दिस 40 मायनस 50 इंटू 40 यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याचा ॲन्सर येते -400. इट इज कॉल्ड दिस ॲडवर्स. हे याचे काय ॲन्सर आलं आहे ते ॲडवर्स, म्हणजे एचं ॲडवर्स आलं आहे. तर तसंच सेम बीचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर बीची घेताना आपण स्टँडर्ड रेट, स्टँडर्ड क्वांटिटी, ॲक्च्युअल क्वांटिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर त्याचं स्टँडर्ड रेट दिलेलं आहे बीचं 30 इंटू स्टँडर्ड क्वांटिटी किती दिले, तर 60 मायनस ॲक्च्युअल क्वांटिटी दिले 60. सो दिस 60 मायनस 60 0. सो दिस 30 इंटू 0 0 येणार, म्हणजे नील येणार. म्हणजे आपलं जे मटेरियल युजेस व्हेरियन्सचे टोटल येणार आहे -400. इट इज कॉल्ड दिस ॲडवर्स. हे जे काय आन्सर आलेलं आहे ते किती आहे, तर ॲडवर्स. म्हणजे मटेरियल कॉस्ट व्हेरियन्समध्ये मटेरियल प्राईस व्हेरियन्स आणि मटेरियल युजेस व्हेरियन्स आपल्याला सापडलेलं आहे. तर मटेरियल युजेस व्हेरियन्सचं डिवायडेशन केलं आहे मटेरियल मिक्स व्हेरियन्स आणि मटेरियल यील्ड व्हेरियन्स. तर त्याचं कॅल्क्युलेशन आपण जे पाहणार आहोत ते आपण नेक्स्ट लेक्चरला त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला पाहणार आहोत. थँक्यू.